दिल्लीतील शेतकऱ्यांच्या समर्थनार्थ नांदेडमध्ये स्वाभिमानी शेतकऱ्यांचे जागर। केंद्र शासनाने केलेल्या शेतकरी कायदा विरोधात राजधानी दिल्लीत आंदोलन सुरू आहे। शेतकऱ्यांच्या त्या आंदोलनाला राज्यातून देखील प्रतिसाद मिळत आहे। स्वाभिमानी शेतकरी संघटनेने शेतकऱ्यांच्या आंदोलनाला जाहीर पाठिंबा दर्शवत जागर आंदोलन सुरू केले। नांदेडमध्ये जिल्हाधिकारी कार्यालयासमोर रात्रभर शेतकऱ्यांनी जागर आंदोलन केले। केंद्राच्या कायदा विरोधात दिल्लीत आमचे शेतकरी इतक्या थंडीत रस्त्यावर आले, त्यांना समर्थन म्हणून राज्यभर रात्री जागरण करत असल्याचे स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी सांगितले। सरकारला जाग यावे म्हणून जागर करत असल्याचे आंदोलनकांनी सांगितले। मी प्राध्यापक डॉक्टर प्रकाश पोपळे, माजी प्रदेशाध्यक्ष स्वाभिमानी शेतकरी संघटना, आज नांदेड जिल्हा कार्यालयासमोर जागर आंदोलनासाठी बसलो आहे। याचं कारण असं आहे की केंद्र सरकारचा निषेधासाठी आणि केंद्र सरकार झोपलेल्या अवस्थे असल्यामुळे त्याला जागं करण्यासाठी आम्ही हे आंदोलन करत आहोत। या मागची भूमिका अशी आहे की केंद्र सरकारने 3 कायदे केलेले आहेत शेतकऱ्याच्या विरोधात, त्याचा निषेध नोंदवण्यासाठी जागेसाठी। पहिला कायदा असा आहे की त्यांनी मोठ्या मोठ्या याच्यामध्ये घोषणा केलेली आहे की आम्ही शेतकऱ्याचा पिंजरा काढलेला आहे, पण याच्यामध्ये त्यांनी पिंजरा काढलेला नसून आणखी शेतकरी बंदिस्त केलेला आहे। एक उदाहरण सांगतो की त्यांनी सांगितलं या कायद्यामध्ये असं प्रयोजन केलेलं आहे की कुठल्याही या कायद्याच्या विरोधात कुठल्याही न्यायालयामध्ये जाण्याचा अधिकार नाही। या घटनेमध्ये देशाच्या प्रत्येक नागरिकाला कोर्टात जाण्याचा अधिकार आहे, पण यांनी तो अधिकार या देशातल्या शेतकऱ्याचा काढून घेतलेला आहे, म्हणून आम्ही याचा निषेध करतो। दुसरी गोष्ट, जो माल कृषी उत्पन्न बाजार समितीच्या बाहेर विकला जाईल त्याला कुठलंही याच्यामध्ये प्रोटेक्शन नाही। आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट, आमचे 1,20,00,000 आमचे शेतकरी बांधव 76,000 ट्रॅक्टर घेऊन दिल्लीच्या भोवती अत्यंत कडाक्याच्या थंडीमध्ये देशाच्या सीमेवर बसलेले आहेत, देशाच्या सगळ्या दिल्लीच्या भोवती बसलेले आहेत, त्यांना कुणीही चर्चेला ऐकत नाही। आणि आमचं असं म्हणणं आहे की तुम्ही कायदा करतोस या देशाच्या कुठल्याही शेतकरी नेत्याला शेतकऱ्याला विचारात न घेता तुम्ही कायदा केलेला आहे, मग आज कशाला तुम्हाला चर्चा पाहिजे? तुम्ही तो कायदा करण्यासाठी सुद्धा शेतकरी चर्चा न करता पार्लमेंटमध्ये पास केलेला कायदा तशाच पद्धतीने रद्द करा, ही आमची मागणी आहे। आणि ह्या आमच्या मागण्या माननीय राजू शेट्टी साहेबाच्या याच्यानुसार महाराष्ट्रामध्ये ऑल इंडिया किसान समन्वय समितीच्या माध्यमातून आम्ही पूर्णपणे जिल्ह्याच्या महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्हा कार्यालयासमोर आम्ही बसलो आहोत। आणि आम्ही निषेध नोंदवण्यासाठी आम्ही रात्रभर इथं यांचं जागर आंदोलन, म्हणजे जागर म्हणजे यांच्या कानापर्यंत आमच्या टाळाचा, मृदंगाच्या टाळाचा आवाज जावा म्हणून आम्ही इथं बसलो आहोत। आणि या शेतकऱ्याचा आवाज त्यांच्या कानापर्यंत पोहोचवणं आमचं काम आहे आणि त्यासाठी आम्ही इथं बसलेलो आहोत। याच्या पुढची भूमिका, जोपर्यंत आमचे दिल्लीच्या भोवती जे बसलेले आमचे शेतकरी बांधव आहेत, अत्यंत कडाक्याची थंडी आहे, अत्यंत वातावरण म्हणजे विरोधात असल्यासारखं आहे, तरीसुद्धा आहेत, तोपर्यंत आम्ही हे आंदोलन महाराष्ट्रभर वेगळ्या माध्यमातून लोकशाहीच्या मार्गाने आम्ही नोंदवणार आहोत। आणि त्या देशाच्या आंदोलनाला देशभर आम्ही समर्थन देणार आहोत।